परत एकदा स्वागत करता। आजची ही रॅली आसा ती युवा मोर्चाक दिल्ली आसा आणि युवा मोर्चा सबंद आमच्या गोंय राज्यात सगळीकडे प्रत्येक मतदारसंघात चालू आसा। त्या ह्या साखळी मतदारसंघाची रॅली तिरंगा यात्रेक आज आमच्या मध्ये उपस्थित आसा आमचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत यांचे हांव स्वागत करता। ताळ्यांनी त्यांच्या मोठ्या ताळ्यांनी त्याचं स्वागत करते। युवा मोर्चात तिरंगा यात्रा या सुरुवात करता नावेलीतल्या या शिवाजी चौकातल्यान आम्ही रवींद्र भवन पर्यंत वचले। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारत 2047 हे स्वप्न सगळ्या भारतवासियांक दाखयला आणि त्याच खातीर आम्ही सगळ्यांनी सर्वतोपरी नेशन फर्स्ट देश प्रथम या भावनेतल्यान सगळ्यांच्या मनात देशाप्रती संवेदना, देशाप्रती प्रेम, आदर हे व्यक्त करपा खातीर हर घर तिरंगा आसतलो, तिरंगा रॅली आसतलो असे विविध कार्यक्रम या निमित्तान सदोदीत आयोजित केला। आम्ही पळयला की आमच्याच बरोबर जे स्वतंत्र जाल्लो 14 ऑगस्ट या देशाची फाळणी करून ज्या पाकिस्तान देशाची निर्मिती झाली आणि 1971 ज्या बांगलादेशाची निर्मिती झाली त्या देशाचे हाल किती झाल्या आणि त्या देशात कशा पद्धतीचे दुष्परिणाम झाल्या हे आम्ही सगळेजण पळयता आणि त्याकाच लागून आम्ही सदोदीत जर देश प्रथम या भावनेतल्यान जर पुढे गेले, देश प्रथम या भावनेतल्यान देशाचो आदर केलो, तिरंग्याचो आदर केलो आणि ज्या पुराय स्वतंत्र सेनानी याद करपा खातीर म्हणजे 78 वर्सां उपरांत सुद्धा आमच्या देशा खातीर ज्यांच्यानी बलिदान दिले, देशा खातीर ज्यांच्यानी प्राण दिलो, ज्यांच्यानी आपल्या प्राणाची आहुती दिली, मागीर भगत सिंग आसतले, राजगुरू आसतले, सुखदेव आसतले, गांधीजी आसतले असे असंख्य नेते ज्यांच्यानी आपल्या या पुराय देश स्वतंत्र करपा खातीर ज्या प्राणाचे बलिदान दिले हे याद करपाचो हो दीस आसा। ही यात्रा आसतली किंवा हर घर तिरंगा आसतलो, नवीन येवपी जनरेशनाक आम्ही सातत्यान तिरंग्याच्या प्रती आदर आणि या देशाच्या प्रती नेशन फर्स्ट या भावनेत पुढे व्हरपा खातीर नवीन पिढीक आम्ही उत्तेजना दिता, नवीन पिढीक आम्ही प्रेरणा दिता आणि त्याकाच लागून अशा पद्धतीचे कार्यक्रम सदोदीत भारतीय जनता पार्टी पुराय देशभर आयोजित करता। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या विजनरी लिडरशिपीच्या सकयल आम्ही विकसित भारताचे स्वप्न पळयता आणि त्या खऱ्या विकसित भारताचे खरे नागरिक फुडल्या 25 वर्सांनी हे तरणाटे असतले, माझ्या समोर असतले, हे युवक असतले, जे युवक या विकसित भारताची धुरा पुढे घेऊन येवपाचे आसा। हा युवा मोर्चाच्या सगळ्या भुरग्यांचे खूप खूप अभिनंदन करता की एका उतराचे तुम्ही याच्या व्हडल्या संख्येत या रॅलीक सहभागी जातात, याच्या मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्या देशाप्रती आपलो प्रेम व्यक्त करपा खातीर, आदर व्यक्त करपा खातीर आज मोठ्या व्हडा उमेदीन तुम्ही हांगासर आयल्या।